मला काय सांगा तुका मला कोणतरी भूताचं खुळखुळ असं फाटसून ये होतो पिझ्झा खुदलो तुका सांगला मरे ते भूताचो कुळकुळ नव्हतो सुटे पैसे येते मला भूताचो कुळकुळ म्हणा बसतो बी आता खरंच मला कोणतरी ये होतो पाठसून अरे पिशा तसला काय नसता पिझ्झा खुदलो तो मनीस तडे वाट बघतो ती फालतूगिरी सोडती नका तुका मला सांगतो अरे काय नसतं अरे बाबा राजा खरं रे तुम्ही सांगतो वाट बघतो तुमची माते ह्या काय? पिझ्झा का अरे पण झाला काय तरी सांग काय सांगतो रे तुका पिशाचा हा. अरे तो भूत म्हणून भियालो काय त्याच्या काय राहत तो भित्र बोलो ना काय स्टोरी आहे काय म्हणालो आपण ये होतो ग तुझी सांगतो खुळू खुळू वाजायला लागला म्हणाला गो अरे खुळू खुळू गावात येतो मी विचार केलो या खुळू खुळू गावात येता कसो आणि मी ह्याच्या किशार हात मारला किशार हात मारतो क्षणी काय चिल्लर पैसे म्हणून सुटे ते मित्र बोलो अरे आपल्या पडतो खूप भूत तर करूच होता ह्याच्यामुळे ती लागलं ह्याका होतो भिवतो माका कळला म्हणा मी ह्याका भिवतो होतो आणि ह्याका मी सांगलो खुळखुळ वाचता म्हणून कळला मी माका वाटलं हो भियातलो बघलं ह्यानी ह्याका कळला मरे किशात आहोत चिल्ल काय ता सांगा चल काय ता सांग ही नाटक आमका सांग नको आपण जर भियानू नाही म्हणता बघ एक काम करूया आमची काजी आहात बघ तुझा तो झेंडो हा बघ झेंडो हा तो लायलो तो झेंडो ती आता घेऊन येऊ शकशील अरे वयल्या काजीतलं काय नकोच वाटतलो बाबा 12 वाजले गड्या ते हुसून आधी बाहेर भियानूच नानू अरे खरे नाही सांगतो जातो ना जा ना आम्ही कोण नको जा आम्ही दोघे जण मरे ती मग झेंडो हाडून आमका दाखवायचं आम्ही वाट बघतो ना झाला जातो रे राजा वाजले 12 ए साहेबा ए बाबा बघी शानपणा करू नको भियालू तर भियालू म्हणासा 12:15 वाजले कळा मरे जाऊन येतलंय दिया काय भित्रो कोलो मेलो तोच मित्र बोलो जात ना तो भित्रो कोलो म्हणा नको हा पहिली सांगतो जाऊन येतलो बघ जाऊन येतलं 12:15 वाजले जातलो रे बघ लाईट घेतली मी तिथली उतरलंय उचलली मी वांगडाक नको काढो का बाबा तिथून येतलं रे पळा वागा आहे ना आणि घेऊन येलो तर कितके रुपये देतला घेऊन येलं तर माझ्याकडून 1000 रुपये दिले चल 1000 2000 बघ हा मी गे ना म्हणता के दिलंय माझा 2000 दिले आणि हाडून नसले तर आमका परत 1000 बघा बघ 12:15 वाजले 12:30 वाजता येऊ हा येतो घेऊन तिथून पळा येतो चल बाबा विकास आहे 12:15 वाजले 12:30 पर्यंत ये अर्ध्याक जर भियालं तर बघी शानपणा करू नको येत या एकदम गेले चलत 2000 तुम्ही मी भियाचो ना रे बघ चल चल आम्ही असू होईत राहा 2000 पैशांसाठी मला असे बघते आता पैशांसाठी जाता ना रे येतलो अर्ध्या बघी त्याची शानपणा बघ आम्ही वाट बघूया धडणार
काय रे जाऊन निजाया तिथल्या बरं खंय गेलो पण ही झाल्या बॉब मारतलो परत विसरवाक सांगलेला तुमका म्हणतलो ती नाटका कोण परत ऐकतलो घंटा कोण रे कोण साडे अरे हो झेंडो मेले माका सांगतले भियातन अरे मिया होरतूच झेंडो बघ कळली मग कशी खेळायची ती वरती फोडूची बरं ती अशी फोड डायरेक्ट असं वायात फक्त ह्या केलंय ना मोबाईल कळ जरा तो सेन्सर वरती यार असं जरा हा विचारते सॉलिड रे नवीन येस येस गावलो झेंडो होतो झेंडो गावलो हे रे इथल्याला बरं दिसत ते काम कर वाजले कितके बघशे इतकं टाइम झाला पाहुणे एक झालंय मरे पाहुणे 12:30 ते का सांगलं 12:30 पाव दे म्हणा रवलो खय रे तर काय गडबड बिडबड नाही माझ्या गडबड भियान बी पडांग ना मग काहीतरी जाणा थंयसर बी पडन बिडन गेलो का काय माहिती तुझीच असतो आणखी नाही तो आधीच भियालेलो होतो पिसो होत नाही तर भुतूर जाऊकच नसतो तुझीच काहीतरी असतो होतो त्याच्याने पिजे एक तर छान आता चल आम्ही जाऊन निघाय मी जाऊन बघून येतो त्या का तर तिला आता जाऊन बघून येतो तुझीच असतो रे माका माहिती आहे ना त्याचा नक्की बॅटरी घेऊन जातो विसरत राहा हा चला मी सोमतो बघून बोलाय तू त्या नाटका नको म्हणा सांगतो ते पायापुढे बघून जा रे असं आहे मध्ये हो असे येतोय मी होय असं बघ त्या का घेऊनच येते का हा चल पाहुणे अरे बरा केलं बाबा तो विकास हाडलाय मा विकास मागा गावलो त्याका मिया झाडलो सर भेटलो आम्ही तो माझ्या पाठसूनच येता हा मिया वायत जाऊन येतो हो काय रे ओय मनीष हो काय पिसो खबर रे तो एका ना पेपाटान फोन केलो असतला याचा काहीतरी झंगाट झाला असतला असं आता खिरवलो हा येता बाबा ये विकास ये बाबा ये बेगीन ये झेंडो धर तुझं झेंडो
मेले माझ्या राव माझी लाईट बंद करतो 8,000 दी 1000 तर 1000 रे अरे दिले तो मनीष कुई गेलो तेका बोलाय न्हिदलो का घरा बोलाय 1,000 रुपये ते काय सांग देऊ मनीष खुय गेलो अरे तुका वाजले कितके 12:30 वाजले मरे तर 12:30 तुका येऊंक सांगला आता 1:45 झाले तरी तुझे पत्तोच ना पिसो तुका मी सोदूंक तो मनीष हाडू नको तर थंयसून जा अरे मनीष ऐक मनीष गेलो तुका हाडूंक तुझं आत्ता हे बघ हुयसर म्हाका सांगलाय विकास येता पाट तेका आपण हाडलो विकास येता पाट बघिरा काय सांगा नका आता मनीष म्हाका खुंय गावलो वाटेक तर अरे बाबा पिशा हे बघ हुयसर इलो म्हाका तेनी सांगल्यान हे बघ ना रे बाबा म्हाका मेळंक ना रे कोण अरे शान्या तू हुयसर इलो म्हाका हुयसर ती गावलंय तुका तो पाठसून येते म्हणा अरे मी आत्ता इलू खुंय म्हाका कोण गावाकच ना मेले धावत दिलू अरे पिशा तेका त्या पेपेट्याचा त्याच्या फोन येतो त्यांना काहीतरी झंगाट झाला तू गेलो हुयसर म्हाका आत्ता सांगल्यान ती या झालाय बाद वगिराव म्हाका मेले कोण मेळंक ना वाटेक तुका मनीष गावांक ना ना अरे मी के म्हाका हुयसर आत्ता मरे सांगान गेलो तो काय सांगतो अरे म्हाका म्हाका आत्ता सांगल्यान विकास पाठसून येता म्हणा आणि अरे तो कोण अरे मी नका अरे हुयसर गेलो हे दाखवतो आत्ता गेलो मरे तो रस्त्यावर कोणच ना मरे कोण ना मरे तू अरे मी हुयसर म्हाका सांगला आणि तो हुयसर आता आता कोणच ना मरे तुझं चल मेल्या खडे गेलो तो बघूया चल हे बघूया चल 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 काय हो विकास रे बाबा 5 मिनिटाच्या कामाक मरे अर्धो तास जायचो कुत्रो कोलो एक नंबर ये झेंडे हाडतो आणि मी हे हाडतो अरे माझ्या सारखो माणूस माझ्या सारखो कोणा घ्याना ना काय ना कोणतं विकास हा ना एक काम आहे ना ए मनीष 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 खरे आहे अरे तो बोलतो कोण रे तो अरे तो विचित्रच बोला होतो कोण असतो रे तो मनीष मला खून गेलो रे मनीष हे मनीष ए मनीष मनीष मला तुमका सांगतो प्रत्येक पावटी तुमका ह्या वाटतं मजा वाटतं ना तुमका हा सांगलो रे तुमका कोणतरी आहारे म्हणून अरे पण माका वाटत असला हे व्यवहार आमच्या इतके आंगलट येतले आता खुश होतीचे 3 वाजत दिले मग आता मनीष चलो तो मनीष भरते रे मनीष ए मनीष मनीष अर्धा रान झाला शोधू तुमका मला प्रत्येक पावटी बरे अशी मस्करी वाटतं का वाजले बरे ओ मनीष मनीष ओ मनीष हे आता काय पेटता बघ आता बघ काय रे ता बघ तर काय पेटता बघ हे मनीषाचा मोबाईल मनीष कुठे रे मोबाईल होय आता मोबाईल होय सर मनीष को तू कोण रे तो मनीष ए मनीष कुठे रे मनीष हो मनीष विका हे बघ काय था रगात मरे रगात
मी आत तेका हाडलो म्हाका गावलो तो माझ्या बरोबरच येता